नमस्कार, मी लतिका महाराष्ट्र रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे। आज मी तुम्हाला गाजराचा ज्यूस बनवून दाखवणार आहे, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। त्यासाठी गाजर घेतलेले आहेत, तर हे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत। त्याची वरची साल काढायची आहे, तर बघा सुरीने काढली तरी चालेल आणि अशी जरी काढली ना तरी चालेल। तर पूर्णपणे काढायची आणि छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे। तर मी अशा पद्धतीने काढते आणि छोटे छोटे तुकडे करून घेते। गाजराची पूर्ण साल काढून छोटे छोटे तुकडे केलेले आहेत। हे 4 गाजर आहेत मीडियम आकाराचे, लहान मोठे आपल्या आवडीनुसार करा, जसं मिक्सरमध्ये बारीक झाले पाहिजे अशा प्रकारे। त्यासाठी बघा एक लिंबू घेतलेला आहे, त्याचे 2 भाग केलेत। आपल्याला ह्यासाठी अर्धच लिंबू पाहिजे आणि थोडासा सजावटीसाठी पुदिना घेतलेला आहे आणि थोडंसं आपल्याला मीठ लागणार आहे। मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये हे आपण गाजराचे जे छोटे छोटे तुकडे करून घेतले होते हे सगळे टाकून घेऊया। सगळे गाजराचे बघा तुकडे मी टाकून घेतलेले। त्याच्यामध्ये थोडंसं आपल्याला थंड पाणी टाकायचं आहे, कारण त्याशिवाय हे बारीक पण होणार नाही आहे आणि त्याचा ज्यूस पण होणार नाही आहे। तर मी एकदम थोडंसं पाणी टाकले बघा। 1 लिटरची बाटली आहे, त्याचे थोडंसंच पाणी टाकलेलं आहे आणि हे मिक्सरला एकदम आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे। मिक्सरला बघा एकदम बारीक करून घेतलेले। आता किती बारीक केले ते पण मी तुम्हाला दाखवते। अशा पद्धतीत बघा एकदम बारीक करायचं, जेणेकरून ह्याचा पूर्णपणे आपला ज्यूस निघाला पाहिजे। आणि त्यात आपण एक अर्धा कप तरी पाणी टाकलं होतं। आता हे आपण एक टोप घेतलेला आहे आणि त्याच्यावर एक बारीक चाळण घेतलेली आहे। पूर्णपणे आपण हे काढून घेऊया। मिक्सरच्या भांड्यातलं पूर्ण काढून घेतलेलं आहे आणि ह्याला आपल्याला ना चमच्याने किंवा दुसऱ्या कुठल्याही वस्तूनं असं त्याला चांगलं दाबून ना पूर्णपणे ह्याचा ज्यूस काढून घ्यायचा आहे। हे बघा एकदम मी दाबून काढून घेतलेला आहे। हे फेकून द्यायचं नाही, ह्याचा पराठा पण छान लागतो। आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही गाजराचा जर हलवा करत असेल ना तर त्याच्यामध्ये जरी हे टाकलं तरी चालेल। आता ही जी आपलं बघा गाजराचा ज्यूस काढलेला आहे ते किती पातळ आहे आणि एकदम थोडंसं पाणी टाकल्यामुळे चवीला पण एकदम छान असं आहे। तर ह्यात आपल्याला थोडंसं मीठ टाकायचे, 1 चिमूटभर मीठ टाकायचे, जास्त टाकायचं नाही आहे। ह्याच्या जागी तुम्ही जर काळं मीठ टाकलं तरी चालेल। तर बघा मी केवढंसं घेतलं, त्यासाठी तुम्हाला मी हातावर दाखवते, कारण काय होतं मी दाखवते प्रत्येक गोष्ट आणि परत एवढे कमेंट करतात का नाही। तर ह्याच्यामध्ये आपल्याला बघा अर्ध लिंबू पिळायचं आहे। जर तुम्हाला आवडत असेल तर टाका। हे कसं वेट लॉससाठी पण हे छान आहे। बारीक लिंबू होतं, एकदम मीडियम आकाराचं बारीक लिंबू होतं। ह्याच्यामध्ये तुम्हाला थोडीशी साखर टाकायची असेल चवीसाठी तर टाकू शकता। बघा पिठी साखर आहे, एकदम थोडीशी आहे आणि हे चांगलं मिक्स करून घेऊया। आता ह्याच्यामध्ये मी तुम्हाला पुदिन्याची पानं दाखवली होती, ती बघा मी अशी बारीक कापून घेतलेली आहेत, ती टाकूया आपण। आता हे तर आपल्याला काय पाणी वगैरे काय वापरायचं नाही आहे, असंच प्यायचं आहे, एकदम छान असं लागतं। आता गरमीच्या दिवसात ह्या दिवसात हे चांगलं आहे। तर ह्याच्यामध्ये मी 2 बर्फाचे खडे टाकणार आहे। असं जरी बर्फाचे न खडे टाकता जरी पिलं ना तरी एकदम चांगलं आहे। असं जरा थोडंसं हलवून घ्यायचं आणि आपण हे टाकून घेऊया। बघा किती मस्त असा झालेला आहे, तुम्हाला मी उचलून दाखवते। बघा किती छान असा एकदम चवदार असा झालेला आहे। ह्याच्यापासून ना वेट लॉस एकदम मस्त होतं, तुम्ही करून बघा। रोज प्यायला ना तर हा गरमीसाठी एकदम चांगला आहे। ही जर रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।